हाय मॉमीज अँड बेबीज, वेलकम टू momcommarathi चॅनल। आज आपण 6 महिन्याच्या वरील बाळांसाठी मुगाच्या डाळीचे पाणी किंवा पेज कशी करायची व त्याचे बाळाला होणारे फायदे हे बघणार आहोत। इथे मी मुगाची डाळ, चिमूटभर हळद व पिण्याचे पाणी घेतलेले आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। एका वाटीमध्ये 2 चमचे मुगाची डाळ घ्यायची आहे व पिण्याच्या पाण्याने ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे। अगदीच डाळ हा आपल्या भारतीय आहारातील मुख्य घटक होय। यातून मोठ्या प्रमाणावर शरीराला पोषण मिळते आणि म्हणूनच भारतीय आहारात डाळीला विशेष असे महत्त्व आहे। डाळीमध्ये मोठ्या प्रमाणावर फायबर असते, जे बाळासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते। मूग डाळीच्या पाण्याने बाळाला असणारी बद्धकोष्ठता ही समस्या दूर होते। नियमित जर हे पाणी तुम्ही बाळाला दिले तर ही समस्या कायमची दूर करू शकतात। हे फायबर कोलेस्टेरॉलचा स्तर कमी करण्यास सुद्धा मदत करतात। मूग डाळीचे पाणी पिण्याने हृदय निरोगी राहते। मूग डाळीत फॉलेट आणि मॅग्नेशियम असतात, जे हे घटक सुद्धा बाळाच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतात। डाळीमुळे पचनक्रिया अधिक चांगली होते। लहान बाळ सहज ही डाळ पचवू शकते। लहान बाळाच्या या डाळीमध्ये मीठ टाकू नका, त्यांना याची गरज नसते। ही डाळ 15 मिनिटे किंवा शक्य असल्यास 30 मिनिटे पाण्यात भिजत ठेवावी। डाळीच्या पाण्यात पर्याप्त प्रोटीन असते। प्रोटीन सुद्धा बाळाच्या विकासासाठी आवश्यक असते। डाळीचे पेजमुळे बाळाला खूप ऊर्जा मिळते, त्यांना जास्त थकवा जाणवत नाही व आरोग्य चांगले राहते। आता गॅस ऑन करावा व गॅसवर कुकर ठेवावा। त्यात मी अर्धा चमचे तूप टाकते। आता हे तूप वितळले की यात अर्धा तास भिजवलेली डाळ टाकून घेणार आहोत। लक्षात असू द्या, कुकर जास्त तापलेला नसावा, कारण डाळ ही लगेच त्याला चिकटते। म्हणून कमी फ्लेमवरच तुम्ही ही डाळ एकत्र चाळून घ्या व त्यात आता मी चिमूटभर असे हळद टाकत आहे व ते चांगलं असं एकत्र करून घ्यावे। सतत चाळल्याने काय होतं की डाळ कुकरला चिकटत नाही। आता आपण इथं पाऊण ग्लास पिण्याचे पाणी टाकत आहोत व ते आता नीट असं एकजीव करायचंय। आता आपण इथं कुकरचे झाकण लावून घेणार आहोत व मध्यम आचवर 4 शिट्ट्या काढून घ्या। सगळी निघून गेली की कुकर उघडा। ही शिजलेली डाळ योग्य प्रकारे मॅश करा। तुम्ही इथं ब्लेंडरचाही वापर करू शकता। जर बाळ खूपच लहान असेल, 6 महिन्यांचे असेल आणि त्याला आत्ताच ठोस आहार देण्यास सुरुवात केली असेल तर मॅश केलेली डाळ जास्त पातळ करावी। गरज असल्यास त्यावर उकळते पाणी टाका व थंड झाल्यावर बाळास देऊ शकतात। मी आता गाळणीच्या मदतीने गाळण्यासाठी चमच्याचा वापर करत आहे। चमच्याने दाबून दाबून डाळ गाळणीने चाळून घ्या। शेवटी तुम्हाला डाळीचे खूप पाणी मिळेल व हे पेज किंवा पाणी बाळाला पाजा। आपल्याकडे 6 महिने बाळाला पूर्ण झाले की बाळाला पहिला खाऊ म्हणजे भाताचे पेज किंवा मूग डाळीचे पाणीच दिले जाते। हे दोन्ही बाळाला पचण्यास अगदी हलके असते। मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद।